इथे बोलताना जरी तुम्हाला मी दिसत असलो तरी बोलणारा मी नाही. कर्ण वगैरे लावलेले ते साऊंड बॉक्स लावलेले त्याच्यातून तुम्हाला आवाज येतो. ते साऊंड आवाज काढतात का मी इकडे बोलतो म्हणून आवाज येतो. साऊंड काय तुम्हाला ऐकवणार आहे? मी इथे बोलतोय म्हणून तिकडून तुम्हाला ते शब्द ऐकू येतात. त्याप्रमाणे हा जो इथे उभा आहे ना हा साऊंड बॉक्स आहे. हा साऊंड बॉक्स शब्द त्यांचे ते प्रासादिक शब्द टोलामोलाचे शब्द आहे. तो कोणी घेतली मोती येते प्रत्यक्ष परमात्माकडून चालत आलेली ही नाथांची परंपरा आहे. नाथांनी पुढे एकनिष्ठेनं सद्गुरूंची सेवा केली, सद्गुरूंच्या आज्ञेनं महान तपश्चर्या केली आणि यथावत प्राणी मात्रांच्या उद्धारा करता हे ज्ञानाचं भंडार त्यांनी पुढे केलं. सर्वांसाठी नाथांचं वाङ्मय अत्यंत गोड. नाथांचे भारूड सुद्धा जे आहेत ना ते सुद्धा शुद्ध भावावर आरूढ करणारे ते आहेत. भावावर आरूढ करणार म्हणून त्याचं नाव भारूड. पण लोकांनी गाडून केले. भारुडामध्ये नाना प्रकारचे सोंग घेऊन त्याला एक नाटकी स्वरूप जास्त प्रमाणामध्ये आले. काही ठराविक लोकांना माहिती भारूड काय आहे त्याच्यामध्ये खूप नाचायचं. आता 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 काय झालं पुढे पहिल्या गटाचा पुढे भारू ऐकतो ते विंचू चावल्याचं भारू सुरू झालं. एकच कडवण पाठ त्याच्या बस थांबायचं थांबलं मनुष्य कळ्या ते दारू पुढचं काही एकच कडवण म्हणून म्हणजे मग ते वगैरे असत बसलेले ते म्हणजे तू फक्त आठवडा तर मी कमी म्हणून घेतो. संतांच्या एकेका शब्दाला म्हणतो संतांच्या अभंगाला कळवे का म्हणतात याचं मला डोळं तसे ते गोडवे. संतांचे शब्द काय आहेत? गोडवे. पण त्याला काय म्हणतात अभंगाचे कळवे. मला नंतर आठवला तो बहुतेक लोक कडी कडी न फिरतात म्हणून त्याला कळवे म्हणतात. आपल्या या माहेश्वरी समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये संतांचा जन्म झाला. सावता महाराज आहे, नामदेव महाराज आहे. सावता महाराज हे कोणत्या समाजामध्ये होते? नामदेव महाराज शिंपी समाजामध्ये अवतारा आले. भगवान बाबा बंधारी समाजामध्ये अवतारात आले. असे जे संत आहेत जगद्गुरु तुकोबाराने मराठा समाज आम्ही कुणबी म्हटलेले मराठा समाजामध्ये अवतारला आले. संत ज्ञानेश्वर महाराज ब्राह्मण कुलामध्ये जन्माला आले. नाथराय ब्राह्मण कुलामध्ये जन्माला आले आणि त्या त्या समाजाने त्यांची त्यांची पुण्यतिथी साजरी करणं बहुतांशी बघा हे आमच्या समाजाचे महाराज आहेत म्हणून पुण्य समारंभ साजरे झाले. त्या त्या समाजानं त्या त्या समाजामध्ये आलेल्या संतांची पुण्यतिथी साजरी करणं म्हणजे जाती बाहेर गेलेल्या संताला जातीमध्ये खेचण्याचा प्रयत्न. संताला जात नाही भलेही ते कोणत्याही जातीमध्ये जन्माला येऊ म्हणून म्हणतात जाती नको साधुकी उछली ज्ञान मोल करो तलवार का पडी रहन दो म्यान. कुठल्याही आतीमध्ये संत महात्मा आहे. माहेश्वरी समाजामध्ये स्वामी महाराजांच्या परंपरेमध्ये अवतीर्ण झालेले परमादरणीय वैकुंठवासी लोढिया महाराज श्रीकृष्णदास लोढिया लोढिया महाराजांच्या धर्मशाळा आहे. पण मुलगा आहे आता तीर्थक्षेत्रावर त्यांच्या धर्मशाळा आहे. आमचे वडील त्यांच्याबद्दल सांगतात. मी त्यांना प्रत्यक्ष पाठवलं
आमच्या वडिलांच्या कुठातून त्यांच्याबद्दल त्यांची कीर्ती त्यांचा महिमा मी ऐकलेला अत्यंत कुशाग्र बुद्धीचे अत्यंत गुरुनिष्ठ असलेले लोक या महाराज त्यांचा एक प्रसंग त्यांनी मला सांगितला लोक्या महाराजांचा त्यांचं चातुर्माश्यामध्ये प्रवचन आहे आळंदीचं प्रवचन होतं आणि लोहिया महाराज चार ते पाच या वेळेमध्ये एक पाच मिनिट अगोदर जाऊन मोठ्या निश्चय जेवण झालं पण एकदा माझा नाम सप्ताह ठरल्या गेल्या कोणतीच सामान आणलं व्यवहार लक्ष लोहिया महाराज ते कार्य लोहिया महाराजावर सोपवले गेले म्हणजे सामान होते त्यांनी सांगितलं महाराज मी सामान आणतो गोष्ट खरी पण सामान येईपर्यंत तर प्रवचन संपलं संत वाङ्मयावर किती निष्ठा होती सद्गुरूंच्या शब्दावर किती निष्ठा होती स्वामी महाराजांनी सांगितलं तू सामान आणत नाही तोपर्यंत मी प्रवचन करणार असं त्यांनी सांगितलं आणि मग त्यांनी सामान वगैरे आणलं पण वेळ झाली चारच्या पुढे वेळ होऊ लागली तिकडे त्यांची जळमळ तिकडे महाराजांची जळमळ तिथल्याने येणारे प्रवचनाला येणारे लोक बसले लोक काही तर धरायला महाराजांनी किती वेळ वाट पाहणार एकट्या कुठं एकट्या करता कुठं थांबत असतात का आहे ना ते आता काहीतरी कळून चाललंय का प्रवचन उद्या आहे सांगणारे करून घ्या एवढे लोक कुठं बसणार इतक्या लोकांच्या आग्रहानं स्वामी महाराजांनी प्रवचन केलं आणि प्रवचन तसं संपलं कुंडली कवर्धा केल्याबरोबर लोहिया महाराज लोहिया महाराज आले तसे त्यांच्या पायावर त्यांनी साष्टांग दंडवत बसला डोळ्यातून टपटप आसू पडले म्हणजे महाराज शेवटी जे व्हायचं ते तुम्ही मला सांगितलं होतं की तो येईपर्यंत प्रवचन करणार आज एवढे हे बोला तुलाचे अमोल अमोल असलेले असे हे शब्द ते सगळे माझे गेले गेले सांगा किती मोठं नुकसान असं म्हणून ते लहान बालक जसं रडावं त्याप्रमाणे स्वामी महाराजांनी सांगितलं की आहे तसं रघु रघुवीरा बस तुझ्या करता मी परत करतो जेवढं सांगितलं तेवढं मी तुला एक त्याला परत सांगतो त्यांना समोर बसवलं पूर्ण विषय पुन्हा त्यांच्याकडे प्रतिपादन केलं तेव्हा त्यांना आनंद वाटतो हे कशासाठी सांगितलं लोहिया महाराज जे होते ना ते सामान्य नव्हते तुम्हाला कदाचित माझं बोलण्याची अतिशयोक्ती वाटेल आज जे कीर्तनकार लोक आहेत याच्यातले 75% कीर्तनकार लोक लोहिया महाराजांच्या बाणी घेऊन कीर्तन लोहिया महाराजांनी जवळजवळ 36 अभंगांवर कीर्तन केली त्यांच्या असे 4 भागामध्ये ती कीर्तन मालिका होती त्या कीर्तन मालिकेमध्ये जे अभंगाची त्यांची सोडवण्याची पद्धत अनेक प्रमाण अनेक पुरावे आणि ते एकेका कडव्याचा कशा पद्धतीनं अर्थ प्रतिपादन करायचा इतक्या सुंदर मालिका लोहिया महाराज आमच्या वडिलांकडे होते त्या एकूण मालिका माझ्या हाताशी आल्या तर मी पण त्या पूर्ण वाचले 200-300 पानाच्या त्या मालिका होत्या मलाही वाचला तर खूप छंद होता सकाळी जर मी एकदा नाश्ता करून वाचायला बसलं पूर्ण मालिका होईल तर उठत नव्हतं पूर्ण मालिका 100 पानं असो 200 पानं वाचनाची सुद्धा माणसाला आवड असली पाहिजे लोक वाचतात पण लोकमत एकमत असे वाचतात वर्तमानपत्र वाच वर्तमानपत्र वाचून काही आपलं काही परिवर्तन होणार तात्पुरती जगाची थोडीफार माहिती घ्या पण त्याच्यात तासनतास घालण्यापेक्षा संतांचं वाङ्मय वाचलं आपल्या कल्याणाकरता यांनी किती लिहिलेले आहे असे हे एका शब्दात जर सांगायचं असलं तर शब्दातून मी त्यांचं वर्णन करू शकत नाही इतका त्यांचा अधिकार होता मोठे मोठे यज्ञ केले पंढरपूरला एक यज्ञ होता त्या यज्ञामध्ये 108 ब्राह्मण पूजा सांगत त्यांना असं वाटलं की प्रत्येक ब्राह्मणाला चांदीचा तांब्या द्यावा म्हणजे जवळजवळ 200-250 ग्रामचा तो तांब्या करायचा एक त्या काळामध्ये असलेली भारीतली शाल द्यायची श्रीफळ द्यायचं असं त्यांचं मनोगत होत पण असा एवढा मोठा दाता कोण भेटणार
ते एका दात्याकडे गेले. तसे आमचे या ठिकाणी आलेले आमचे हरिभक्त गणाधिपती सारदा हे तोतोरी निवासी आहेत, पुण्याला सध्या वास्तव्य आहे. असे एक दानशूर व्यक्तीकडे ते गेले आणि सांगितलं व असा असा संकल्प आहे, याच्यात तुम्ही काय मदत करू शकता, कारण सांगी होते ना मी बोला टोलाच ते धाक होता महान होता आणि एक थोडं तिरकड एक शाट तांबे म्हणजे त्यांनी सांगितलं हे असं संकल्प आहे तर तुम्ही काय करू शकता. त्यांनी दिलेलं उत्तर त्यांनी सांगितलं महाराज मला त्याच्यात आकार वगैरे डिझाईन वगैरे तुम्ही सांगून द्या, ते शाल म्हणजे तांबे मी पाठवून देतो, एक शाट पाठवून देतो, शाली पाठवून देतो, श्रीफल पाठवून देतो, फक्त तुमच्या पायाची एकच विनंती माझं नाव कसं सांगू. योगिया महाराजांनी त्या चातुर्माश्यामध्ये असा यज्ञ केला, जे काही गरीब मंडळी होती गरीब लोक त्यांना सकाळी स्वतः जाऊन विचारायचे तुम्हाला आज काय खावायचं, इच्छा भोजन घ्यायचं, जे काही भिक्षा मागणारे लोक आहेत तिथे स्वतः जायचं आणि त्यांना विचारायचं आज तुम्हाला काय खावायचं, डाळ बट्टी खावायचे का जिलबी खावायचे का बर्फी खावायचे का बासुंदी खाण्याची इच्छा आहे. त्यांनी जे सांगितलं ते करत प्रत्येकाला इच्छा होती, एवढं मोठं काम लोहियामध्ये आणि लोहिया महाराजांच्या चरणाशी आमचे वडील परम आदरणीय भक्तराज महाराज ते त्यांच्या सेवेत होते, त्यांना सद्गुरू केलं. कारण सद्गुरू वाचून सापडे ना सोय घरावे ते पाय आधी आधी, खूप निष्ठेनं त्यांची सेवा केली. सुरुवातीला ते कीर्तन करत नव्हते, त्यांच्याकडे भजन करत टाकता भजन करत, पण आमच्या वडिलांचा जो आवाज होता त्यांना जी ईश्वरी देणं होती ते स्पीकर वगैरे देणं हे सुद्धा किती असत, लाऊड स्पीकर त्यांच्या कंठा भगवंतांनी बसवला का असा आवाज होता. आमचे बालुशिकाने आमचे मित्र पण आहे क्लासमध्ये सापडगाव यांना माहिती आहे, त्यांच्या गावी त्यांचे खूप कीर्तन एकदम स्पीकर सारखा आवाज होता, खडा आवाज. ते काकडा भजनामध्ये ते आवाज वगैरे ऐकून लोहिया महाराज खूप म्हणायचे, अगोदर त्यांना बाबू म्हणा बाबू म्हणा बाबू, अरे खरं काही आवाज होता खूप शांती म्हणजे खूप आनंद मिळत असं ते सांगा. आणि मग कुठेतरी त्यांचं एक काही कीर्तन होतं लोहिया महाराज कीर्तनामध्ये काळ्याच्या कीर्तनामध्ये एक प्रमाण आलं होतं आणि प्रमाणाचा थोडं शब्द मागे पडून ते वडील आमचे खाली बसले म्हणजे विष बाजू आले पुतना तिशी सायुज्य मोक्ष देणे राया आवडेल ते कधीशी देवा कोण कधी तुझा ठेवा असं प्रमाण दिलं. जसं प्रमाण दिलं त्याने सांगितलं म्हणजे हा सुद्धा फार मोठा कीर्तनकार होणार आहे पण मी मेल्या होईल आता नाही खरोखर तसं तुका म्हणे खरे झाले एका बोटे सांगता लोहिया महाराज सांगतात नंतर महिना दोन महिन्यांनीच आमच्या वडिलांनी अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं आव्हान विषय प्रतिपादन करण्याची शैली समाजांना खूप आनंद व्हायचा, त्यांचे शब्द जे होते ते हृदयापर्यंत जाते, समाज कल्याणाची भावना होती आणि व्यवहार म्हणून त्याच्याकडे कधी बघितलं जसे संतांचा उपदेश आहे जेथे कीर्तन करावे तेथे अन्न सेवावे उका लावू नये फाळा माळ घालू नये गळा तट्टा वृषभाषिताना तृण मागू नये जाणार तुका म्हणे देती घेती ते नर काशी असं ते तुकोबारायचं प्रमाण त्या प्रमाणानुसार त्यांची सेवा होती. ज्या गावी जायचं त्या गावी स्वतःच्या दशम्या वगैरे घेऊन जायच्या, विहिरीवरून पाणी काढायचं, दशमी खायची, कीर्तनाची सेवा करायची, काही बैलगाडी वगैरे काही असलं तर लोकांनी आणून घातली तर ठीक आहे तर पाहिजे, बऱ्याच वेळेला तर ते गाडी असली तरी पाहिजे. लोक म्हणायचे बाबा गाडी निघतो ना गाडी येतो ना, नाही माझी गाडी चांगली ना ते म्हणजे माझी गाडी चांगली नाही त्या गाडीत काही प्रॉब्लेम आलं पाहू असं पाहिजे. अशा पद्धतीची सेवा मीही त्यांच्याबरोबर खूप वेळेला मला योग आला जाईल. अशा प्रकारची ही निष्काम सेवा आणि निष्काम सेवेचं फल वेगळं असतं.
भगवंताला ते भक्त खूप आवडतात. निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्ये कोट्यानुकोटी रोकड्या लागले पाठो वाटी ते होय भेटी हरिप्रियाची. अशा प्रकारचे जे भक्त आहेत ना त्यांना त्यांची भेट होण्याकरता हे निष्काम सेवेचे आमचे जे परम आदरणीय पूजनीय महंत झुंबडजी महाराज यांनी त्यांचं मंदिर बांधलं डोंबिवलीला. फक्त एक एकर जमिनीमध्ये सुंदर अशा प्रकारचं मंदिर स्थापन केलं. त्यांच्या अंतकरणाचा उद्देश आहे असे जे अधिकार संपन्न महात्मा पुरुष असतात ते कालाच्या ओघामध्ये लोकांच्या लक्षातून जाऊ नये. हा कालाचा ओघ आहे. काल योगो नष्ट पर्यंत भगवान सुद्धा याचा पश्चाताप करतात. निर्मल स्वते योगम भक्त वाहन व्यवस्थान मनवे पात्राह मनुरीक्षाकवे एवं परंपरा प्राप्त निमम राजस्य योग सकाले देहमता योगो नष्ट पर्यंत. कालाच्या योगामध्ये ह्या चांगल्या गोष्टी नष्ट होतात कमी होत जातात. जसं आपण परमार्थ करतो ना आपले मुलं करत पुन्हा नातूचा विचारतो ना पोरगर करीत तर नातू काय जेव्हा लागणार पण परंपरेने हे फार टिकवावं लागतं. परंपरे टिकवावं लागतं त्याप्रमाणे आमचे परमादरणीय झुंबडजी महाराजांनी ही संकल्पना प्रकारून केली होती की महाराजांचं मंदिर आहे. लोक येतील दर्शन करतील विचारतील हे कोणाची मूर्ती आहे कोण आहे त्या अंगाला त्यांची कथा त्यांना कळेल हे महाराज कसे लागले. आमचे सुंदर अशा प्रकारचं मंदिर बनले तिथूनच इथे दिंडी आली आणि या ठिकाणी ते जे आपल्याला त्रिदेवी सोहळ्यासाठी माहेश्वरी धर्मशाळा उपलब्ध झाली पूर्ण पैठण नगरीमध्येही इतकी चांगली व्यवस्था कोणाच्याच ठरवली ते सगळं साऊंड प्रूफ कार्य दुसऱ्याचा कुठला डिस्टर्ब नाहीतर नाथषष्ठीच्या या खराब कीर्तन करायचं ना कीर्तन करायला जर वाटलं की आपली फडफड करून तर त्यांनी तिथे कीर्तन तर उभा राहिलं की इकडचे आवाज इकडचे आवाज आपण रुपा आता म्हटलं तिथं सुंदर ते कुठं काही कुठं काही कुठं काही कीर्तनात काही लिहायला आलं नाही. मी स्वतः सुद्धा खडावरचे कीर्तन बंद केले आणि सांगून दिलं त्यांना पण ते काही माझ्यातून जमणार नाही. त्याच्यामध्ये भयंकर विक्षेप अशा प्रकारचा म्हणून ज्यांच्या अंतकरणामध्ये असं हे स्फुरण आलं या धर्मशाळेमध्ये एक कार्यक्रम व्हावे त्यांनाही जितकी धन्यता द्यावी तेवढी कमी. आणि अंतकरणामध्ये पुण्याचा उदय झाल्याशिवाय एक गोष्ट करत त्यांनी हे सगळं उपलब्ध करून दिलं. आमचे साऊंड सिस्टीम देणारे हे बेलगावकर मंडळी ही फार चांगले सर्वांनी मिळून हे सगळं केलं सर्वांनी मिळून हे सगळं चालवलं आणि आपल्याला त्रैदिनासाठी मोठमोठे महात्मे पण भेटले कीर्तनाच्या सेवा झाल्या. आणि आजची ही जी कीर्तन आहे ही सांगतेची सेवा काल्याच्या कीर्तनानं मग त्रैदिनी सप्ताह असो सप्तदिनी असो महिन्याचा असो काल्याच्या कीर्तनानं त्याची सांगता होत असते. आल्यानंतर आमचे गणेशजी सागा म्हणजे मी आता 3 दिवस जातच नाही असं मी पुढे राहत नाही म्हणजे जास्त इथं आल्यानंतर मला गाव असं वाटत आणि खूप ठिकाणी त्यांनी योगदान म्हणून चांगले चांगले कर्मकार्य उभे केले आहेत. भगवद्गीतेमध्ये शेवटी यद्यपि बुद्धिमत सत्तम श्रीमदुर्जित तत्तदेवावच्छते संभव जे जेत संपत्ती आणि दया दोन्ही आणि एक खाया ते दान धनंजया बुद्धिमान. आपल्याकडे धन असणं हे तर अनुकूल प्रतिकूल प्रारब्धाचा विषय असतो. अनुकूल प्रारब्धानं प्राप्त असलेलं धन त्या धनाचा योग्य ठिकाणी उपयोग करण्याची बुद्धी या दोन गोष्टी ज्या ज्या वेळेला एकत्रित केल्या असतात ना
करण्यासाठी आपण कार्याच्या निमित्ताने जे निवडलेली गवळण आहे त्या गवळणीमध्ये भगवंताच्या मिलनाच्या आनंदाची अभिव्यक्ती आहे, परमात्म्याचं मिलन. भगवान सगुण रूपाने ज्या भक्ताला भेटले त्या भक्तांच्या आनंदाचं काय वर्णन करावं, पण भक्त असलं तर ते सगुण दर्शनाचा आनंद मिळतो. नंतर श्रीकृष्ण परमात्मा दुर्योधनाला सुद्धा प्रत्यक्ष दिसलेले आहे, दुर्योधनाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, पण दुर्योधनाला फक्त काय वाटलं की हा गवळ्याचा मुलगा या यादवाचा पुत्र. म्हणून भगवत दर्शनाचा आनंद घेण्यासाठी आपलं अंतकरण सुद्धा पवित्र असावं लागतं, तो भक्त असावा लागतो. परमात्म्याचं दर्शन घेण्याची जी आपल्या अंतकरणामध्ये लालसा निर्माण होत असते त्याला पूर्वराग म्हणतात. राग म्हणजे राग म्हणजे तुम्हाला वाटेल पूर्वराग म्हणजे आधी आलेला राग गुस्सा हम बहुत गुस्से वाले रागाचा अर्थ तो निराग म्हणजे प्रेम. परमात्म्यावर आपलं प्रेम धरतं तर त्याच्या अगोदर ते का धरतं याचा विचार. संतांच्या मुखातून भगवंताची कीर्ती ऐकल्याशिवाय भगवंतावर प्रेम धरतो. सत्संगन हरि कथा तेही बिनु मोहन भाव मोह गए बिनु राम पद होई न रामचरितमानसच्या पुस्तकांडामध्ये 63-65 क्रमांकापर्यंत ते आले. आवाजात काही प्रॉब्लेम नाही येत आहे सर्वांना आठवण कसं आहे मला थोडस वाटतो काही प्रॉब्लेम व्यवस्थित आहे. बघा तुम्ही साखळी कशी गोस्वामी तुलसीदासजी झाले बिनु सत्संग न हरी कथा. संतांच्या संगतीशिवाय भगवंताची कथा श्रवण होत नाही. आपण रामकथा ठेवतो, भागवत कथा ठेवतो, महाभारत ठेवतो, अनेक प्रकारच्या कथा आहेत. मोठी मोठी श्रीमंत माणसं आयोजन करतात, त्यांच्या धनाचा किती मोठा सदुपयोग आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक भक्तगणांना ते ऐकायला मिळतं. कथा करणारे सुद्धा फार श्रेष्ठ असतात आणि त्यांच्या मुखातून येणारं जे अमृतमय शब्द आहे ते प्रत्येकाच्या मुखापर्यंत कानापर्यंत जातात आणि मग त्यांनाही त्याचा लाभ होतो, अलग्न लाभ असतो. अशा प्रकारे बिनु संत संगन हरिकथा हरिकथा ऐकल्याशिवाय माणसाला त्याच्यातलं जे गुह्य आहे आपण मनुष्य जन्म जीवनामध्ये काय करायला पाहिजे कळत तेही बिनु मोहन. भगवत कथा श्रवण केल्याशिवाय आपला प्रपंचक विषयी जो मोह आहे तो जातो आणि जोपर्यंत मोह जात नाही तोपर्यंत माणूस दुःखीत असतो. मनुष्य मोहामुळे जास्त दुःख. अर्जुन सुद्धा मोहाने दुःखी झाले. तसे ते फार बलवान होते, अर्जुन फार बलवान होते. निवात कवचांचा ठाऊ फिरला पवाडातला केला गंधर्वासी पाहता तुझे मी पाडे दिशे त्रैलोक्य चोकडे ऐसे पुरुषत्व चोकडे पाडतात. अर्जुनाचा जी काही शक्ती होती जो काही पराक्रम होता पण केवळ मोहामुळे दलित गात्र मोहामुळे दलित गात्र आणि संतांच्या मुखातून कथा ऐकल्याशिवाय माणसाचा मोह जात नाही. तेही अंतकरणामध्ये तो जर रस घेतला नाहीतर बरेच लोक चालू सुनले वा इतकंच काणी उत्तर पडा कोणी तो करत. अरे आपण सुन्याचं बाबा आपलं जीवन काही त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या अंतकरणाची तयारी असेल तर बरेच लोक तर स्टेजच बघतात. काही स्टेज म्हणा स्टेज काय तुझ्या जीवनाचं कल्याण करणार महाराज कसे आहेत याच्याकडे काही लोक म्हणतात. काय महाराज का
एक पाई म्हणजे महाराष्ट्र लय चांगला पण लयच काळ आहे, चिंतन लय चांगलं केलं पण लयच काळ आहे, आता याच्याशी काय घेणं देणं नाही. कोणी काही कोणी काही कोणी काही बघत असत, पण त्याच्या मुखातून आलेले जे शब्द त्या शब्दाचा आपल्या जीवनाशी काय संबंध आणि आपण त्याच्यामध्ये काय परिवर्तन करू शकतो असे फार कमी लोक असतात. आणि त्यांचाच मोह जाऊ शकतो अन्यथा जातो, अन्यथा जातो. संतांच्या कृपेने जसं नारद महर्षीने कीर्तन केलं अनेक जण ऐकायला होते, त्याच्यामध्ये रुक्मिणी होती. रुक्मिणी रुक्मिणीने एकाग्रतेने ते कीर्तन ऐकलं, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे गुणानुभव वर्णन केले नारद महर्षीने. रुक्मिणी तन्मय, रुक्मिणीने लगेच ठाम निश्चय केला की मी जर लग्न करीन तर कृष्ण परमात्म्याशीच करीन, नाही तर करणार. तिची शुद्ध हरवली, एवढी तन्मय झाली की तिची शुद्ध हरवली, बेशुद्ध झाली थोड्या वेळेच्या. तिथं कीर्तनात काही काही लोक झोप घेतात पण बेशुद्ध नाही होता, झोपी जातात. बऱ्याच लोकांना झोप चांगली लागते कीर्तनामध्ये, काही कारणाने कीर्तन जर थोडं बंद झालं तर मग डोळे उघडतात, काय झालं पुन्हा विठ्ठल विठ्ठल सुरू झालं, पुन्हा भरायला सुरू. शुद्ध हरपली त्या रुक्मिणीची, आजूबाजूचे लोक घाबरले. श्रीकृष्ण स्वरूपाची या प्राप्ती हिमती साधर शवनाथी, हृदयाविर्भवली मूर्ती बाह्यस्मृती मावळली, अंगलहले रोमांचित नेत्री बाष्पपै दाटत, शरीर चळचळा तापतपणे शीत धरणीये, एक म्हणती धरा धरा एक पल्लवे घालिती वारा, एक म्हणती हे सुंदरा कृष्ण कीर्तीने झडपली. काही जाणकार होते त्यांनी सांगितलं तिला काही झालेलं नाही, कृष्णाची कीर्ती ऐकून तिला झडपण झाली म्हणजे आणि तर मन तन्मय झाले. रुक्मिणीने निश्चय केला, रुक्मिणीने लगेच एका ब्राह्मणाला पत्र दिलं, ते प्रेम पत्र. आता लग्न त्याच्याशी करायचं त्याला लिहिलेलं कोणतं पत्र असतं, प्रेम पत्र. आता ते प्रेमपत्र राहिले नाही, मोबाईल सैनिक झाले की अगोदर दोघांच्या हातात काय आहे, मोबाईल. अशी स्थिती, मग ते अगोदर लिहिलेलं जे आहे ते प्रेमपत्र, पण रुक्मिणीचं जे प्रेमपत्र ते प्रेमपत्र इतकं उत्कृष्ट आहे की तुम्ही आम्ही रोज जर वाचलं तर परमात्म्याचं दर्शन होईल आपलं, भगवान आपल्याला दर्शन देतील असं ते प्रेम करत. सात श्लोक, किती सात श्लोक सुंदर लिहिले. हे परमात्मन तुमचे हे गुणानुवाद जसे मी ऐकले तसं माझं मन वेधल्या गेलं, तुमच्या चरणांनी निस्थिर झालेलं आहे आणि तुमच्याशिवाय मी आता कोणालाही वरणार. मला त्याच्यासाठी एक जन्म घ्यावे लागले, दहा जन्म घ्यावे लागले, कोटी जन्म घ्यावे लागले तरी चालतील, पण मी वरील तर तुम्हाला दिलं. कोटी जन्म घेईन तुम्हाला
कोटी जन्म घेर देवा करीन सेवा तू बचीत कोट्यवधी जन्म घेर पण करीन सदन तुमच्याशी याला काय म्हणतात एखाद्याच्या मुखातून ऐकलेली कीर्ती आपलं प्रेम म्हणून कीर्तन ऐकलं प्रवचन ऐकलं कथा ऐकली तर भगवंतावर आपलं प्रेम घडलं तर साधू संतांच्या मुखातून आलेले जे शब्द असतात त्याचा आपल्या मनावर जर परिणाम झाला नाही आपण जर त्याप्रमाणे काही केलं नाही तर ते ऐकल्याचं काही कसा तेवढा फायदा होतो नळी फुंकिली सोनारे आणि इकडून तिकडून आमचे वडील नेहमी सांगायचे हे जे कीर्तन झाल्यानंतर पाय पडायची पद्धत आहे ना एवढ्यासाठी म्हणजे महाराज तुमचं तुमच्या पायावर आल पण असं ते सांगायचे विनंत तर सांगण्याचं तात्पर्य असं की रुक्मिणी जशी तन्मय आणि मग भगवंताच्या दर्शनाची लालसा परमात्मा सुद्धा अशा भक्तासाठी आतुर भगवान सुद्धा त्या पत्राला उत्तर देतात की रुक्मिणी मलाही असं वाटतं की तुला कधी अशी एक स्थिती असते ते तुम्ही प्रत्यक्ष भागवत ग्रंथामध्ये बघा विस्तृत काही सांगण्याची गरज जसा भक्त असतो हे यथामान प्रपत त्यांचे ये यथा माम प्रपद्यन्ते तं तथैव भजामि ये रीतै पाहिजे दैशे माझ्या ठाई भजती तया मी तैसा भगवान सुद्धा तेवढे आतुर होतात अशा भक्तासा म्हणून या गौरवीमध्ये भगवंताच्या मिलनाचा प्रसंग आहे कारण अगोदर जडलेलं जे प्रेम आहे ते भगवंताच्या मिलनापर्यंत नेत असत तळमळ जी असते ती तळमळ परमात्म्याच्या मिलनापर्यंत म्हणून ज्या गौरणीला भगवंताचं दर्शन झालं भगवान त्या गोकुळामध्ये ज्या वेळेला बाललीला करत होते तर 5 वर्षाचं भगवंताचं वय होत त्याला काल्याचा प्रसाद दिलेला म्हणजे त्याच्या अगोदरच्या वयामध्ये गोकुळामध्ये काय केलेलं आहे लीला केली गोकुळामध्ये म्हणून काही काही लोक म्हणतात हे गौरणीच्या बरोबर छेडछाड करणं पदर ओढणं तोंडाला दोन्ही लावणं 1000 गौरींचं स्तनपान करणं अशा काही कथा आहेत गर्भशाळेने वगैरे लिहिलेलं अनेक गौरींच्या घरी जाणं पण तुम्ही थोडासा विचार जर केला 3 किंवा 4 वर्षाच्या वयामध्ये हे घडले काय ना गौरणीमध्ये सुद्धा आहे दुसऱ्या विधावत मुखाशी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालत हा कृष्ण परमात्मा धावत धावत आला अरे याने मला चुंबन दिलं माझ्या गळ्यात हात घातला मला सांगा 4 वर्षाचं अत्यंत सुंदर लेकरू असलं
तर कोणतीही महिला असू द्या, तिने जर त्याचं चुंबन घेतलं तर त्याच्या विकाराचा काय संबंध आला? आणि ज्याला असं वाटत असेल त्याची बुद्धी वाईट आहे. कृष्णलीला करण्याकरता आपली अक्कल ठिकाण्यावर असं फार गरजेचं आहे. ज्याची अक्कल ठिकाण्यावर असेल त्याला असं काही पण वाटत असत. छोटस लेकरू कोणाचंही असू दे, कोणी त्याच्याशी बोबड बोलू बोलतो. एखादा छोटस गोंडस पाणी लेकरू कमलाच्या फुलासारखं म्हणून आले दे खाऊ घेतो का लेता, खाऊ घेतो का रे, चॉकलेट घेतो का, बोबड बोबड माणूस बोलायचं सर करतो. काही 80 वर्षाच्या म्हातारे कोण कोण म्हणतात आले दे बीडी पेटू का, बीडी पेटू का, पेटून देऊ का, पेटून देऊ असं कोणी म्हणतं का? लहान लेकरू कोणाचं असेल तर माणसाला ते तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा होते. अनंत कोटी ब्रह्मांड आणि परमात्मा तिथे अवताराला आले होते. कृष्ण परमात्म्याने गवळणीचं चुंबन घेतलं, गवळणीने कृष्ण परमात्म्याचं चुंबन घेतलं, अनेक गवळींचं स्तनपान केलं, अनेक गवळींच्या घरामध्ये जाऊन लोणी सोडलं, याच्यामध्ये काय दोष येणार? दोष आपल्या बुद्धीचा आहे. म्हणून कृष्ण चरित्र कळण्याकरता राम होतो. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये कृष्ण लीला दशव स्कंदात आलेल्या, 9व्या स्कंदामध्ये रामप्रभू चरित्र सुखाचार्य परीक्षित राजाला त्या ठिकाणी सांगतायत. परीक्षित राजांना महाराज मला अगोदर रामचरित्र का सांगितलं? म्हणजे प्रभू रामचंद्र बनल्याचं कृष्ण चरित्र कळत नाही, त्याच्यासाठी अगोदर राम व्हावं लागतं, मग कृष्ण काय हे करतो. नाहीतर भिकारी ज्यांचं मन आहे त्यांना अशाच प्रकारे दिसत असत. कृष्णचरित्र फार उज्ज्वल आहे, माझ्या परिपूर्णता भावता आहे. अशा प्रकारचं हिरीश चरित्र असतं, गीतेसारखं ज्ञान भगवंतांनी सांगितलेलं आहे. गीतात सांगणारे काही कृष्ण वेगळे होते का सांगा? अर्जुनाला जे सांगितलं ते भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात. अनेक गोष्टी भगवंताच्या अवतार कार्यामध्ये कृष्ण चरित्र माणसाला कळालं. ज्या गवळणीला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मिलन ते मिलन शब्दात सांगू शकत नाही, पण खूप आनंद झाला, खूप गोड वाटतो. त्याचं वर्णन पहिल्या कडलं गोड लागे पडी सांगताची सांगता येईल. ते
ते सुख काही शब्दात सांगण्यासारखं असतं का? संतांच्या मिलनाचं सुख काही शब्दात सांगण्यासारखं असतं. साधूचं एक क्षणभर जरी दर्शन झालं तरी ते सुख सांगता येत. आता आपल्या कीर्तनामध्ये परमानंदी स्वामी दिनकर महाराजांनी संत मिलन सम सुख जगना नहीं गणित सम सुख स्वर्ग अपवर्ग सुख धैर्य तुलायकांग तूल न दाई सकल मिली जो सुख लव सत संग क्षण भर संत संग प्राप्त हो गया तुम्हें स्वर्गाच सुख मोक्षाच सुख एक फायदा टाका. आप संसारात सुख संसारात सुख असले सर बोलत नुसतं बायकोर चार घाण्याचं चहा घेतात का कॉफी घेतात का दूध घेतात का तिन्ही घेतात संत मिळण्याचं क्षणभर त्याची बरोबरी करू शकतो. तसं भगवंताचं मिलन झालेलं आहे परमात्मा भेटलेले ते शब्दामध्ये कसं सांगतात परते बोलने कुंटले वैखरी कैसे सांगे कानडा विठ्ठल कर्नाटक इने मदला परे ही परते बोलने कुंटले त्यांना पुष्प दर्शन मिळत ते शब्दामध्ये सांगू शकतो. गोड लागे खूप आनंद आहे सांगता पैसे मिठी सये आवडीची आवडीची मिठी झाली का व्यवहारामध्ये सुद्धा आवडीची मिठी असली ना तर त्याच्यातून निर्माण होणारे जे सुख आहे ते शब्दात सांगता येत. एखादा खूप प्रेमाचा खूप आवडीचा माणूस भेटला आणि आलिंगन दिल्या गेल्या तर आनंद होतो माणूस ते सांगता येत नाही अव्यक्त करता येत अशी स्थिती आहे. हनुमंतराजा वेळेला सुरुवातीला येतच रामकथेमध्ये ज्याला आपण काय म्हणतो फर्स्ट एंट्री हनुमंतरायाची जी एंट्री आहे ती कुठे आहे किंचिंदाकांड जसं प्रभुरामचंद्र आणि लक्ष्मणजी सीतामाईच्या शोधाला निघालेले आणि ऋषभ पर्वतावर गेले होते आणि सुग्रीव त्यांना पाहून घाबरला अतिशभीत कह सुन हनुमाना पुरुष युगल रूपते जनमान पठवा बानी हो ही मन अशा प्रकारचा तिथे
नमस्कार केला आणि ते असं वर्णन पुढे बरस संवर्णनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे ज्याला ओळखलं भगवंताला प्रभु पहिचानी परे उग ही चरना सो सुख जाए नहीं मरना भगवान महादेव पार्वतीला तुम्हारे ही कथा सांगत होते आणि ज्याला ही कथा सांगू लागले तर भगवान महादेव गहरून आले ना त्यांना सुद्धा बोलता येईना कि काय सांगू म्हणजे मी आता या सुखाचं मी वर्णन करू शकत नाही प्रभु पहिचानी परे उग ही चरना सो सुख जाए नहीं मरना मला वर्णन करता येणार नाही मग का बरं तसं झालं भगवान महादेव कारण भगवान महादेवाचे तर अवतार आहेत ना हनुमंत राय मारुती राय म्हणजे भगवान महादेवाचे ते मग त्यांनी ते अनुभवलं होतं म्हणून त्यांना ते सांगताच येईल शब्दामध्ये अभिव्यक्त करता येणार नाही त्या सुखाचं काय वर्णन करावं तसं कृष्ण दर्शनाचं जे सुख आहे ना गोड लागे परी सांगताची नाही पैसे मिठी सही आवडीची आवडीची मिठी पडली पाहिजे लग्न कार्यात एखादा आवडीचा माणूस भेटला तर माणसाला आनंद वा वा किती दिवसांनी भेटले किती दिवसांनी भेटलो जर का एखादा बुगाऱ्या समोर आला त्याला का आपल्याला आली म्हणून दिलं मग आपण म्हणतो आली म्हणून घडे मोठ साधन जगा जोडे असं वाटतं आकाशाला आला समोर अशी स्थिती आहे पण ते ऐकत नाही ना केलेले माणूस मामा मला तुम्हाला आले म्हण बळजबरी बळजबरी तर सांगण्याचं तात्पर्य सुखाचा आनंदाचा मान पैसे मिठी सहे आवडी आवडीची मिठ ते प्रेम सांगते आणि ती गौरण म्हणते या भगवंतांना वेध लावलेला आहे कृष्णाच्या रंगांनी रंगून गेलेला आहे काय सांगावं म्हणजे ही गोष्ट दुसऱ्या कलेमध्ये वादळ चाललं कसं मी
म्हणजे याचं फार महत्व असत. मेघले उणीने श्रीरंग रंगे मी हे माझी अंगे हरपले. गवळण म्हणते या श्रीरंगानं मला वेध लावला आणि त्याच्यामुळे मला एक फायदा झाला, मला एक फल मिळालं. काय फल मिळालं? मी हे माझी अंगे हरपले. संसारामध्ये हे दोन अंग फार बाधक आहे, माणसाचं वाटोळ करणार. हे दोन शब्द जे आहेत ना, हे माणसाचं वाटोळ करणार. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा त्याचं वर्णन आलेलं आहे. अशक्त धारणा पुरुषा धर्मशास्त्रीय परमंतप अप्राप्य मागणी वर्णन जे मृत्यू संसार होत. भगवंतांनी सांगितलं त्याला जन्म मरणाच्या गरजेत पडावं लागतं, ते मला कधीच भेटू शकत नाही. या दोन गोष्टी जे गुतून गेलेले, कोणत्या दोन गोष्टी? तैशी अहम ममतेची लवडसवडी, मातेन पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुखडी डवडीची. अहम मम, मी आणि माझं, मी आणि माझं, या दोन गोष्टीमध्ये माणसं फार खाली चाललेली आहेत. कुठेही जा हो, कुठेही जा, हेच जास्त आहे त्यांनी. कोण मी का? माझं काही तिथं म्हणलं ते काय? माझ्याबद्दल काही विषय निघाला होता का? हो, तुझ्याबद्दल सांगतो. त्यांनी फक्त माझ्या नादीत लागलो. एक एकर जमीन विकेल पण त्याची वाटत होऊ नका. मी माझ, मी माझ. एखाद्याची सैरी झाली, लग्न झालं, चांगलं संसार चालू लागला, लोकांचे नाव ते फार चांगले नांदू लागले, मस्त चांगले, त्यांचं जमवायच्या टायमाला मीच होत. त्यांचं जे जमून दिलं म्हणजे कोणी, आणि एखादं जर कानावर वार्ता आली, काय राहते नवरा बायको एक काय काय ते भांडण, काय ते आजवा चालवा बोलणं, काय म्हणावं त्यांना? तरी मी म्हणतो ते करू नका, तरी मी म्हणलो ते हा मी कुठं घुसेल कुठं मी बस कोणत्याही याच्यामध्ये मी आहे आणि माझ घर माझ, गाडी माझी, सोलरानं माझ, हे माझ, ते माझ. त्या गंगा तीरावर काही महिला शेण गोळा करता करता यायच्या, ते म्हणते हे माझ शेण, हे माझ शेण. शेण काहीच पण काय म्हणायचे ते हे माझ शेण, ज्याला हात लावायचं नाही हे माझ. तुझ्या शेणात कोण हात लावायचे? पण अशा प्रकारचे हे माझ, ते माझे. हल्ली श्रीमंत कुत्रे पाळत, ते म्हणतात बंडी आमचं आहे. पुत्र कोणाचं आहे? आमचं पुत्र आहे. त्या कुत्रीला झालेलं ते कुत्र आहे, पण तरी हे पुत्र आमचं आहे म्हणत. पुत्र माझ, हे माझ, ते माझ, ते माझ. हे मी आणि माझ हे दोन अंग फार बाधक, कधीच तुम्हाला देवाकडे जाऊ दे. अत्यंत घातक गोष्ट. हे दोन शब्द सुद्धा जगामध्ये भांडण निर्माण करतात, तक्रारी घरात निर्माण करणारे हे दोन शब्द. मी माझ, मी असं करून टाकेन, मी तसं करून टाकेन, मला विचारलं होतं का, हे तुम्ही कोणाला विचारून केले? हे अशा प्रकारच्या गोष्टी. मी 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 माझ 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 हे मी हे माझी अंगे हरपरी. भगवंताच्या दर्शनानं, भगवंताच्या मिळणानं हे जे डेंजर सिग्नल होते हे सगळे निघून गेले. हे दोन अंग माझे निघून गेले, त्यामुळे मला आनंद मिळाला. दोन अंग ज्याचे गेले त्याला आनंद मिळतो. काय रे तरी हे असं हे सांगते ना, त्याचं नास्क पुस्त शरीर आहे, कधी याचं काय होईल त्याचा नियम नाही, त्याला काय नियम नाही म्हणायला. Oh,
होता पण केव्हा मी माझे हे दोन अंग गेलं. मी माझे हरपले ताई जेठीच्या तेथे, हे मी माझं जेव्हा हरून त्याला सुख आहे आणि मी माझं जात नाही तोपर्यंत मनुष्य स्वप्नात सुद्धा सुखी होऊ शकतो. त्याच्यासाठी संतांच्या जवळ या, संत वाङ्मय वाचा. तुम्ही कधी ज्ञानेश्वरी बघणार नाही, कधी गाथा बघणार नाही, कधी रामायण बघणार नाही. नुसतं घरामध्ये थोडीफार पूजा केली म्हणजे कुठं प्रत्यक्ष फरक होत नसतो. कसं होतं त्याच्याने हे अंग वाढत जातात आणि दोन अंग अत्यंत घातके कुठे मी माझेपणा ते गेला की मनुष्य सुखी आणि ते सुटत नाही. अंगडी आहे परमार्थ फार आवड नाही पण परमार्थ फार आवड नाही पण सुटत नाही. त्या दोन गोष्टीत माणूस इतका मुरलेला आहे, इतका मुरलेला आहे की ते तर त्याला काही सुटता सुटत नाही. त्याच्यामुळे तो सुखी होत नाही आणि मग बाह्यांना सांगत असतो आम्ही एवढं वाढल्या गेलो होतो संसारात जसं आहे तसं. आम्ही नेहमी इकडे जातो, तिकडे करतो, अन्नदान करतो, गोदान करतो, भूदान करतो पण काही बदलच नाही. आमचं काही दुःख कमी होत नाही कारण तुमचं ते अंग आहे ना ते तुम्ही सोडत नाही. ते मी माझेपणा जात नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होऊ शकत नाही. की गवळण म्हणते की मी हे माझी अंगी हरपली, वेधले ओळीने श्रीरंग रंगे, मी हे माझी अंगी हरपली. आणि भगवंताचं दर्शन झालं परतेची ना दृष्टी वैसंती पायी विसावली पायी त्याचे मन. आता आमची ही दृष्टी जी आहे ना परत संसाराकडे वळून बघत नाही. हुतुतु नावाचा खेळ माहितीये तुम्हाला, त्याच्यामध्ये एकदा हो म्हणावं लागतं नंतर करावं. इकडं गडी असतात, इकडे गडी असतात, इकडच्या एकाला तिकडे जायचं किंवा एक रेष असते, पलीकडे पण एक रेष असते, त्या रेषेच्या पलीकडे तिकडच्या गड्या पण जायचं नाही. आणि याने त्या रेषेला हात लावायचा आणि मग एका दामात म्हणायचं बरं. मग हू म्हणायचं नाही. तू जर्कामध्ये दम गेला इकडं असताना तर दम गेला, जर का दम गेला तर तो गडी काय झाला काय विचार तो गडी पा. तिकडचे एखाद्या पंप याने पकडून घेतले तरी काय झालं गडी पा. दम गेला तरी गडी पण एकदा हू म्हणायचं नंतर काय चुकून. तसं आपण संसारामध्ये आहोत तसं त्या हो वर आहोत. मी माझ मी माझ हे पण या फुलं सोडा ना. आता कृष्णाकडे बघा ना. आता म्हणतो आता हो नाही आता तू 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 जर का पुन्हा हो केलं की गडी उम्याला पुन्हा का तो संसाराकडे तोंड फिरवलं की गडी उम्या असं त्याच्या. म्हणून परतीची ना दृष्टी बैसली ते ठाई विसावनी पायी केले. हे जे चंचल असलेलं मन आहे हे विश्रांतीला प्राप्त झालं आणि भगवंताच्या चरणी स्थिर. हे तर मन खूप चंचल मनात कधी काही सांगताय. काही लोक मनात येतो कीर्तन किती वाजेपर्यंत चालणार, काही लोक उशिरा येतात तरी पण दोन मिनिटात येतात कट्टी बोलणार मनात नाही नेमकं करा सुरू. गुरु चित्त देव चालतो असं माझं बोलू पण मन भयंकर चर्चा दम निघत नाही काही करणं काही येणार नेमकं काही करू आता आया की काही नाही घर जाऊन हो बाकी काय काही नसतं पण काम घेऊन काही नसतं पण माणसाला ते चंचल मन जे आहे ते स्थिर वस्तू चंचल मी मन कृष्ण प्रवाहाची बलो दृढम निग्रहम म्हणणे वायोरी वस्तू दुसरी करतो. आमचा नातू एक 8 वर्षाचा आहे त्याची गीताकडून पण कोणतंच आहे विष्णुसच नाम उपलब्ध आहे आणि एकादश स्कंद जे भागवताचे त्याचे जवळजवळ 12 अध्याय पाठ आहे. 1200-1300 श्लोक त्याचे पाठ आहे. हे आमचे जे आमचे स्नेही आहेत गणेशजी सारदा त्यांनी सांगितलं त्याला आला म्हणून पाडल्याच्या दिवशी एखादा त्याला अध्याय म्हणलं. आपण कीर्तनानंतर तिथे त्याला बसून एक भागवताचा एक छोटासा 5-10 मिनिटांमध्ये होणारा अध्याय म्हणायचो. त्याची सेवा योगायोगाने त्याचं नाव सुद्धा नाथ आहे. नाथषष्ठी सोहळा आहे त्याचं नाव सुद्धा काय आहे नाथ आहे. हा कर्मधर्म संयोग कर्मधर्म संयोग आहे आणि नाथ भागवत पाठ आहे. नाथ भागवताचे श्लोक पाठ आहे.
म्हणजे आता हा सगळा दुग्ध शर्करा योग आला त्याचंही थोडस कौतुक त्याला एवढ्यासाठी म्हणायला लागले तर त्या सगळ्या भक्तगणांचे आशीर्वाद लाभावे आणि परंपरेने हे सगळे संस्कार टिकून राहतात हे फार महत्वाचं. जसं आता भक्तराज महाराज म्हणून आमच्याकडे प्रसाद झाला माझे कोण हा जो हा मुलगा उभा आहे हा चाल म्हणतो वादनकाम सांगत असतो ग्रंथावलोकन आहे साधू संतांचं श्रवण आहे त्या सगळ्या गोष्टी जीवनामध्ये घडल्या तर घरामध्ये म्हणा सगळ्या याच्यामध्ये आनंद असतो. संतांचे शब्द कानावर यायला तर तुमच्या घरात आनंद होणार घरामध्ये क्लेश असेल घरामधून भांडणं होती कारण तिथे हे नाही तिथे ते आहे जिथं हे सुख नाही तिथं ते दुःख निश्चितच वर्तात आपण गवळ्यांचा तो भाव घेतला तो बोलतो की परतेचिना दृष्टी बैसली ते ठाई विसावनी पायी केले मन आपलं हे जे चंचल असलेलं मन आहे ते विश्रांतीला प्राप्त झालं आणि शांत झालं भगवंताच्या दर्शनानं शांत एरवी मन कशाने शांत कितीही तुम्ही भोगाच्या गोष्टी द्या मन शांत होतं भोगी काम वाटत जास्त भोग भोगणारा माणसाला आणखी आणखी भोग भोगावे वाटेल त्याचं मन शांत होत कितीही भेटू द्या होतो कितीही भेटू माणसाची तृप्ती होईल धनानं तृप्ती होत नाही मानानं तृप्ती होत नाही कशानं माणसाची तृप्ती होत मन शांत करण्याचं एकमेव साधन म्हणजे भगवंताचं दान भगवन नाम साधूची संगती इथेच ते शांत पण विसावनी पायी ठेले मन तुकयाच्या स्वामी सवे झाली बेटी तेव्हा झाली तुटी माझी झाली तुकोबाराय म्हणतात माझे जे स्वामी भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांची ज्या वेळेला या गवळणीला भेट झाली ना तेव्हा हे मागचा सगळा बोभाटा मिटून गेला मागिलाचे तोंड काळे बरे केले नंदवाळे मागिलाचे तोंड काळे भगवंताच्या दर्शनानं हे सगळं मागचं जे दुःख आहे कारण संसार हा सगळा स्वार्थावर उभा आहे आपल्याला वाटत असतं की आपल्यावर बायको प्रेम करते भाऊ प्रेम करतात बहीण प्रेम करते मुलगी प्रेम करते पण ते सगळं स्वार्थमूलक प्रेम आहे. सुरन रंग निसगटे स्वार्थ लागी सगळे स्वार्थमूलक प्रेम करणारे आपण त्यांच्या कामाला येतो म्हणून ते प्रेम करतात हे गणित असेल थोडस आपण वेगळं वागायला लागलो तर ते काही समजत नाही पत्नी सुद्धा पतीला काही समजत नाही पती सुद्धा पत्नीला काही समजत नाही फक्त थोडस तुम्ही असं थोडा त्रास होऊ आपण बोलत असतो घरच्यातल्या लोकांचं माझ्यावर खूप प्रेम आहे असं आहे तसं आहे हे फक्त बोलण्याच्या भाषा असतात तू चांगला वागतो म्हणून ते बरे एवढंच त्याचा अर्थ नाही तर काय करत नाही तू थोडस एखाद्या परीक्षा घेऊन बघ पण तुला कळत की कशाला बायको म्हणते काय असत काय नाही उलट तर त्यांना बोलण्याचे शास्त्र जास्त माहिती एक 60 वर्षाचा म्हातारा अक्षर बघून म्हणायला लागला बायको अगं ऐकलं का म्हणजे काय अरे मी लहानपणी फार गोजीरवाना दिसत होतो बर ती म्हणजे त्याच्यात काय नव्हे लहानपणी तर डुकराचं पिल्लू मी चांगलं दिसतो पण हे सगळ्यात संसार याच्याकडे बघण्याची दृष्टिकोन आहे स्वार्थमूलक प्रेम करणारे सर्वजण आहे म्हणून या ठिकाणी या प्रपंचाकडे दृष्टी बघ अशा प्रकारे ठेवा एकच शांतीचं साधन आहे ते भगवंताचं चिंतन प्रभूचं चिंतन म्हणून नाथांच्या चरणाजवळ जायचं म्हणून माऊलीच्या चरणाजवळ यायचं म्हणून देवाला यायचं गोपाळ्याच्या चरणाजवळ संतांच्या चरणाजवळ शांती आहे दुसऱ्या कोणत्याही बाजारामध्ये कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला ती भेटणार नाही त्यामुळे म्हणून या ठिकाणी सांगायची तुकयाचा स्वामी संविधानी भेट तेव्हा झाली तुझे मागिला वेदने ओ येणे शिरण रंगे मी हे माझे अंगे एका मोठ्या प्रेमानं भजन करतो कालेजी कीर्तनाची एखादी कथा सांगू आणि नंतर मग आपण एक अध्याय त्याला म्हणायला सगळ्यांनी शांत चित्ता ऐकायचंच कोणी उठून जाऊ नका तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी ते कोणी मध्यंतरी मोबाईल उचललं नाहीतर कीर्तनात सुद्धा लोक मोबाईल घेतात हॅलो कीर्तनानंतर माझ्या समोर मोबाईल घेतात पुन्हा काय म्हणायला लागलं झालं झालं आवरत आला
त्याच्या मनानेच म्हणायला काय माहिती मला त्याने सिग्नल दिला का काय नाही असे फार आता मोबाईलचे वेळे झाले होते मला ना बोललं काय बोल काय एखाद्या लेकराला जर ते असं पाय मारून मोडलं ना तर त्याची भांडणं करतात
कृष्ण परमात्मा भांडण करायचे, त्याला खाली पाडायचे, माझं घर भरून दे, माझं घर का पाडलं, माझं घर का पाडलं. ब्रह्मादिव्य देव आहेत ते सुद्धा हसायचे. म्हणजे सगळं ब्रह्मांड ज्यांनी निर्माण केलंय तो या घरासाठी भांडण करतो, या घरासाठी तक्रार जातोय. म्हणजे त्या बाळगोपाळावरून असा परमात्माने इतका आनंद दिला सर्वांना. आली द्यावी द्यायी धावे वळवाच्या मागे गाई, ते काही डाव खेळ मुलं खेळायचे ना, ते डाव येतो अंगावर, तर भगवान स्वतः डाव येईल. ज्या पिंपळाला शून्य आहे भगवान पडत, पिंपळाला शून्याची ज्याला शोध, त्याला शोध, त्याला शोध, लपाछपी वगैरे असली याला सोडायचं, त्याला सोडायचं, त्याच्या सोडायचं, हे सगळं भगवान त्यांना त्यांच्यात मिसळतो. बाळगोपाळ म्हणायचे काही म्हणा, याच्या हातात अंगाला हात लावल्यामुळे लयचा आनंद होतो. कृष्ण परमात्म्याच्या अंगाला स्पर्श करून बघायचे असे बाळगोपाळ. भगवंताला काय आवडतं, कृष्णाला काय आवडतं, त्याप्रमाणे त्यांना द्यायचे. भगवंताने सगळ्या बाळगोपाळांना मिळून माखण चोरी केली, सगळ्यांना सांगितलं बाळगोपाळांनो, अरे आपण जीवनामध्ये चांगला चांगला सात्विक आहार घ्यायला पाहिजे, लोणी खायला पाहिजे, दूध प्यायला पाहिजे, त्याच्याने शरीरामध्ये बळकटीपणा येतो, आयुष सत्व बला आरोग्य. आयुष सत्व बला आरोग्य सुख प्रीती निवडणार, हे सगळं सुख प्रीती हे सगळं वाढवणार ते आहार आहे. म्हणून लोणी खा, चांगलं दूध प्या. आता खेडोपाडे सगळं दूध देण्यासाठी नेलेलं असत, दूध स्वतः खात नाही, मग दूध विकतात, त्याचे पैसे येतात, मग त्या पैशानं सकस आराम तर बिड्याचे कट्टे बिड्या, मग कुठे बी एखाद्या वाट्यावर बसायचं, म्हणजे आम्ही चोळीत बसायचं, असं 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 त्याला चुना लावायचं. तोंडात टाकल्याबरोबर काय सुंदर ते ध्यान, काय तोंड दिसत मारत तांबू खाणार नाही, कोणकडे खोटाय कोणकडे खोटाय, पाचा पाचा चुकायचं, चांगलंय कुठली टेम्पो मध्ये काय बसलो होतो, कुठली दोन मिनिटं जातो काय, माझं दुर्भाग्य जेवढे लोक खाली बसले सगळ्यांनी पेटवले, सगळ्यांनी पिढ्या लागले, काय माझा अजून नशीब असलो, कशी नशिबानं घटता आलं आपण खरं दिसत आहे. जसं झोपन झालं ते सगळं होत असत, म्हणून आपलं हे विमान आता आकाश मार्गे चालले, काय ते कुठं त्रास देऊ नसतं, काय त्याच्यात काही नियोजन आहे का, काय अशी खेड्यापाड्यात लोक पैसे दूध विकून काय आणतात आणि शरीराचं वाटलं होतं, म्हणून खेड्यापाड्यातले लोक बघा पैसे आहेत काय, चेहऱ्या तेज वगैरे लागले. म्हणून भगवंताने लोणी खाण्यासाठी ते चौघे मंदिर स्थापन केलं, घरोघरी जावं, माथे चोरी वगैरे करावी, बाल गोपांना खाऊ घालावं, हा गवळणी यायच्या काकाने सांगायच्या, त्याच्यामध्ये भगवान वेगवेगळ्या प्रकारच्या आणखी वेगवेगळ्या लीला करत होत्या. एखाद्या गवळणीने सांगितलं की माझ्या घरी भगवान जायचे, तिथं आणखी वेगळ्या प्रकारची लीला करायची, पती पत्नी झोपलेल्या असताना त्यांच्या दोघांच्या मध्ये मुंगू सोडून दे, आम्ही असता माझ्या घरी मुंगू सोडून आपले घरी सोडी येते दोघ हा माझा घरी तव ते बोच काही आमच्या ते मोठ्याने ओरडत बसायचं, बाबा बाबा माणसाला ते सहन होतं, बघ मुंगूस काही छोट आहे एवढाचा सुद्धा स्पर्श माणसाला सहन होतो, मुंगूस फार मोठा असत ना. त्या एका गावामध्ये नाटक आलं सीतेचं स्वरूप, त्यांनी काय केलं फार उंच पंडप दिला होता, त्याच्यापेक्षा दोन तीन टप्प्याने होत समोरून एक चाक त्याला दोर लावला, एक फळी केली आली आणि मागे मंडपाच्या पडद्याच्या मागे जणांना बसवलं, एकाला मारुती राय केलं, हे मला पुष्ट असलेलं मारुती राय केलं आणि त्याने भोपकार केला, स्टेजवर आला जय श्रीराम, सगळ्यांनी काय लावलेलं, मारुती राय आले, मारुती राय आले, भजन म्हणजे की जय, त्यांना ते उड्डाण दाखवायचं होतं की नंदीनं चालले शोध त्यांना शोधाचा सीतेचा शोध, नाटकाचं नाव काय सीतेचा शोध, ते उड्या मारत मारताना त्या फळीवर बसतो, फळीवर बसतो आणि जसं झोपल्याबरोबर हे मागे होतात ना पडद्याच्या मागे, त्या असं ओढायला लागलं तसं तसं ते उड्डाण केलं जातं, सगळे लोक गजना करतो बजरंगबली की जय जय हनुमान, आणि ते एकदम वरच्या टोकापर्यंत नेलं, जे ओढत होता ना त्याच्या पाया खाली उंदीर गेले, उंदीर गेल्यावर त्याने सांगितलं सोडलं खाली येऊन, लोक काय म्हणाले उतरला शोधाला
बजरंगबली उतरले लोकांना काय माहित माग काय झालं त्याला एवढा मुक्का मारणार डिस्केल करून बोलला हे म्हणजे सगळ्यांना शांत बसा गोरी कोणी सोडली आहे सांगा गोरी कोणी सोडली एवढा स्पर्श सहन होत मुंगूस सोडून द्यायचं नाना प्रकारचे भगवान पुढ्याकडे गवळ्यांनी जर म्हणले ना माझ्याकडे येऊन दाखवते तिथं नुसतं दोन्ही चोरत नव्हतं काही थोडी करा एकदा तर गाय सोडली आणि गायीच्या जागेवर गाढव आणून मार तू सकाळी धार काढायला उठली लक्षात ती आपली गाय म्हणून अंगावर हात फिरायला लागली जसा हात फिरवला तसा गाढवाने पंचम स्वर लावला गाढवाचं पंचम स्वर माहिती गाढव ओरडायला लागलं तर लोक डोक्यावर काय ठेवतात आता ठेवतात केस करून पडण्याची शक्यता आहे म्हणजे ज्याचे केस गेले त्यांनी गाढवाचे आवाज ऐकलेले असं एकदम मार्ग ठरवलं नाही त्यांनी खूप वेळेला गाढवाचे आवाज ऐकलेले पण तसं होण्याची शक्यता असते कारण गाढवाचं स्वरच तेवढा प्रचंड जसा गाढवाने स्वर लागला जसा लाता मारायला लागला अशा प्रकारे त्यांची मोठी फटफटी झाली भगवंत अनंत प्रकारच्या षटपड्या करायचे यशोदेकडे दाखवण्याचे यशोदेने सांगितलं की कृष्णा आता तू शाळेमध्ये जा म्हणजे आई मला शाळेत कशा पाठवतो म्हणजे कृष्णत्वम पठकी पठामिन शास्त्र ज्ञायते तत्त्वम कश्य विभोस कस्त्री भोला धीशष्टते नापि किम ज्ञानं भक्तिरथो विरक्तिरनयः किं मुक्तिदेव देवाकृते दध्यादीनि भयादि मातुदितं वाक्यं हरे पातु तू शाळेमध्ये जा तुला ज्ञान मिळेल ज्ञानानं मुक्ती मिळेल कृष्ण परमात्म्याच्या मार्गी मुक्ती नको नुक्ती नको मला दैवात खाई मी दैवात खाणे करते झाले म्हणजे मग गायी वळतो का भगवंताने करून भगवंताने करून तिला गोरक्षण भगवान करताय आणि कृष्ण भगवान गायीच्या मागे गेले गायीचं रक्षण फार महत्वाचं गायीचं रक्षण तू पावे प्रभु का मंदिर बनवा दे तू पावे आपल्या जीवनामध्ये भगवंताचं मंदिर षड शास्त्र वेद सब गावे गौ रक्षा बड़ी बतावे गौ की रक्षा हो ये कही गोशाला बनवा दे मंदिर बनवा दे कहीं धर्मशाला बनवा दे कहीं प्याऊ मग बैठा दे भूखे देंगे आशीष सदा दुख घर में बिठवा दे भगवान गो सेवा करतात काही राखतात बाल गोपाळ आनंद दिला नाना प्रकारचे खेळतात बाळ गोपाळ दमलेले सर्वांना दुखा लागल्या म्हणतात बंद करा म्हणजे काही हरकत नाही आता आपल्याला जेवायचं आहे भगवान सगळ्यांना जवळ दिला आणि कृष्ण परमात्मा सर्वांना आनंद देणारे कृष्ण भजन रात्री जे माहिती समाजांची मांडली त्यांनी खूप सुंदर बनवलं परमादरणीय बापस्वामी राधाकृष्णजी महाराज त्यांचे अनुयायी मंडळी अगदी त्यांचं स्मरण करून दिलं आहे मिठे रस से भरो रे पेटीने फुसकी मला पेटी वाजवत आहे म्हणजे फार भारी नाही पण भजन वगैरे मी वाजवतो तर याचा आवाजच नाही ना असं काय किती वाढलं म्हणजे आवाजच निघत नाही फक्त दिसू लागली पण ती असायला काहीच नाही काम आवाज नाही त्याला काही त्याच्यामुळे काही वाजवलं नाही पण खूप सुंदर होतं आणि जे भजन केलं ती सगळी माझे मित्र मंडळी ते त्याचे आमचे रामनाथ गोई आहे ते माझे क्लासमेट आहे आम्ही शाळेमध्ये भांडण केलेले एकमेकाला मारलेले आता मी मारणार म्हणत पण त्यांनी मला लहानपणी मारलेले याचा इथे चावड घेतलेला बटको भर्याव रागा रागामध्ये हे सगळं सवंगडीच आमची सगळी मंडळी आमचे श्यामसुंदर जे आहे ते माझे थोडे पोहोचे पण ती सगळी मंडळी खूप भजन त्यांचे ते आमचे मदन भाऊ त्यांचे चिरंजीव वादन काम करणारे काही येणार
वाजून म्हणणं एवढं सोपं नाही. त्याच्यात एक एनर्जी लागते वाजून म्हणजे आवाज काय होता पहाडी नुसता पहाडी आला नव्हता गोडवा होता त्याच्याने माधुर्य होते ऐकताना आनंद येत होता असं वाटत होतं की भजन बंदच होऊन इतकं सुंदर भजन सर्वांना आनंद देणं हेच भगवान कृष्ण परमात्म्याचं कार्य आहे. बाळ गोपाळांना सगळ्यांना एकत्रित केलं सगळा प्रसाद वगैरे ज्या ठिकाणी सगळ्यांनी शिदोऱ्या सोडलेल्या आहेत भगवान मध्यंतरी उभे कमरेला पंचा गोंधळ बांधलेला आहे आणि वेणू इथे ठेवलेला आहे. एक छोटीशी वेताची काठ घेतली ती बगलेमध्ये भगवंताने घेतली डाव्या हातामध्ये तूप मिश्रित घास होता काही लोणचे होते ते इथे अंगुलीमध्ये त्यांना धरले आणि प्रत्येकाला आनंद भगवान देत होते. ब्रह्मदेवाला वाटलं आपण हा प्रसाद घ्यावा म्हणून ब्रह्मदेव गोपाचं रूप घेऊन आले पण भगवंतांनी एक कण पण त्याच्या हातावर पडू दिला. ब्रह्मदेवाने असं हात केलं की भगवान तिथून हात काढून गेले एक कण कमी लावू दे. ब्रह्मदेवाला चार डोके पण त्याचं एकही डोकं काम करायचं म्हणजे असं का होतं. मग ब्रह्मदेवाला राग आला ना आपण हात पुढे करतो आणि एखाद्याने नाही दिलं तर आपल्याला राग नाही येणार का. माणसाची तळपायाची आत पुढे जाते पुढे जाते खरंच सांगा आज इतर पायाला होते का मस्त कर आपण लय मोठे शब्द बोलतो तळपायाच्या आग आज इकडे होते नंतर इकडे हातपाय थरथर करणं वगैरे उभा पाडून जातील काय समजायला लागला आणि आम थरथर थरथर करू लागले तसं काय छत्रपती शिवाजी महाराज प्राणाचं बोलत असतो आपल्याकडे बोलतात असं तळपायचे आणि मस्तकडे ते मस्तकात आली कुठं शुद्ध बोलायचं आपल्याकडे प्रगात नारळ घेऊन चालला कुठे चालला मारुतीला पडायला कापून घेऊन चालला कुठे चालला मी मारुतीला जाळायला कापून घेऊन अशी ही भाषा आहे असू या ठिकाणी आपला जो प्रतिपादित विषय आहे भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे आहेत ना ते काही ब्रह्मदेवाला देणार ब्रह्मदेवाचा राग आला ब्रह्मदेवाला ते सगळे बाळगोपाळ गाई सगळे चोरून येत पहाव या माव ब्रह्माने वच्छे चोरोनी या सत्य लोकाशिने गोपाळ गाई वच्छे दोन्ही खाई आता प्रेम सिंधू अनाथाची माऊली येणे पण भगवंताने सगळे रूप दिले आणि भगवान नटला बाळ गोपाळाच्या रूपाने एक वर्षभर ते कार्यक्रम झाले इतकी भगवंताची आघात दिली कोणालाच कळालं नाही की बाळ गोपाळ गेले प्रत्येकाला वाटत होतं आपल्याच आपले लेकर आहेत आपल्याकडे कोणालाच कळालं नाही फक्त एवढं झालं की सगळ्या गवळांनी माहिती की माझं लेकू एकदम देवासारखं झालं देवच नटला होता ना की भगवंताने किती आघात दिला अलौकिक दिला. नंतर काल्याचा जो प्रसंग आहे भगवंतानं सर्वांना आनंद दिला बाळ गोपाळला तो गेलेला त्या प्रसंगातला श्लोक म्हटल्यानंतर परत एकदा सगळ्यांनी गर्जना करायची नंतर आपण या ठिकाणी अध्याय वगैरे म्हणलो नंतर सगळ्यांना प्रसादावर पाठव वगैरे ते श्लोक झाल्यानंतर गर्जना करायच्या ठिकाणी करू नका पण पण गर्जना फार महत्वाच्या आहेत. गर्जनेने फार मोठं काम होतं भर्जनम भोगी जाणार अर्जनम सुखसंपदा गर्जनम यमदूतानां राम रामी गर्जन बृहद्वेणुं जठरपटयो शृङ्गवेत्रे च कक्षे वामे पानं वसृत कवलं फलानि मुदीषु तिष्ठन् मध्ये स्वपरि सुहृदौ हासयन् नर्म विस्मयैः स्वर्गे लोके दिशति कुमुहे यज्ञ गोपालके
असं वाटायला लागलं वन्स मोर, कारण आम्हाला सुद्धा लालच असते ना काही काही गोष्टी. गोविंद बोलो हरि गोपाल, गोविंद बोलो हरि गोपाल. फेटा